मी पंजाबच्या हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट हुबळी तालुका जिल्हा परभणी. आजपासूनचा सर्व शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज दिला आहे. म्हणजे आता राज्यामध्ये उद्यापासून पाऊस ओसरायला सुरुवात होईल. राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे. तुरळक कुठंतरी स्थानिक वातावरणानुसार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. पण राज्यामध्ये आता ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे 15 ऑगस्टच्या नंतर वातावरण बदलणार आहे आणि 18-19 ऑगस्टच्या नंतर मग चांगला राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा. पण हे सांगण्याच्या नंतर मी माझ्या शेतातल्या सोयाबीनबद्दल सांगतो. सोयाबीन करत असताना मी सुरुवातीला उन्हाळ्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगत होतो सोयाबीन कसं करायचं काय करायचं. तर सुरुवातीला सांगत असतो की सोयाबीन पेरणी करत असताना अंतर निवडायचं. अंतर निवडण्याच्या बाबतीत झालं तर दरवर्षी 18 इंचावर सोयाबीन करत होतो. पण ते 18 इंचावरली सोयाबीन दाटत असल्यामुळे आम्ही ती आता 18 इंचावरची यावर्षी आम्ही 24 इंचावर सोयाबीन केलं म्हणजे 2 फुटावर अंतर केलं. तर सोयाबीन करत असताना अंतर निवडायचं. नंतर झाला प्रश्न